आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. प्रलंबित मागण्या, पेन्शन योजनांची रखडलेली अंमलबजावणी आणि कामगार कल्याण योजनातील कथित अनियमिततेच्या निषेधार्थ आज सिंधुदुर्गात कामगारांचा संताप उसळला. भारतीय मजदूर संघ यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढत प्रशासनाला जाब विचारला. पाहूयात. भारतीय मजदूर संघाचा भारतीय मजदूर संघाचा देशभक्त मजदूर देशभक्त मजदूर भारत माता की भारत माता की. भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. घरेलू कामगार तसेच इतर कामगार अशा सर्वांसाठी जे काही प्रलंबित मागण्या आहेत अशांसाठी त्यांनी मोर्चा आणलेला आहे. आपल्यासोबत मोर्चातील काही लोक आहेत, त्यांना आपण विचारूया. मला वाटतं प्रदेश अध्यक्ष ना ॲडव्होकेट अनिल डुमणे, अध्यक्ष भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश. त्यांनाच विचारूया निश्चित काय साहेब काय विषय आहे. आणि भारतीय मजदूर संघाचं एक नुकतंच अधिवेशन अखिल भारतीय हे जगन्नाथपुरी इथे झालं. या अधिवेशनामध्ये 25 फेब्रुवारी रोजी देशभर कामगारांचे जे विविध प्रश्न प्रलंबित आहेत त्या संबंधात सरकार जगावं, आंदोलन देशभर करावं आणि हे जे सगळे प्रश्न या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधावं यासाठी हे आंदोलन आहे. त्याचाच भाग म्हणून हा मोर्चा देखील या ठिकाणी काढण्यात आला. आपल्याला माहिती आहे की सरकारने 4 कायदे केलेले आहेत, नवीन लेबर कोड केलेले आहेत. त्या लेबर कोडमध्ये एक आहे की वेजेस कोड आहे. सर्वांना किमान वेतन मिळाल्याची हमी सरकारने दिली आहे. पण ते वेतन कसं तुम्ही डिसाईड करणार ते अजून सरकारने काही केलेलं नाही. त्याचबरोबर जे असंघटित क्षेत्रातले कामगार आहे, घरेलू कामगार, बांधकाम कामगार, फेरीवाले, स्वयंरोजगार करणारे, रिक्षा, टॅक्सी चालक, फेरी प्लॅटफॉर्म वर्कर, गिग वर्कर्स असे अनेक प्रकारचे कामगार देशामध्ये जवळपास 40 कोटी आहे. या कामगारांना सामाजिक सुरक्षा देऊ असंही सरकारने जाहीर केलं आहे. पण मग सामाजिक सुरक्षा तुम्ही देणार कसं? तर आत्ता सरकारने बजेट जाहीर केलं आहे आणि या 53 लाख कोटी रुपयाच्या बजेटमध्ये 1 रुपयाची देखील तरतूद जी आहे ती यांनी या सामाजिक सुरक्षेसाठी केलेली नाही. मग तुम्ही लागू करण्याची घोषणा 21 नोव्हेंबर 2025ला कायदा लागू केला आणि बजेटमध्ये काहीच तरतूद केली नाही, तर तुम्ही निस्सा लोकांची फसवणूक करताय. तर त्यामुळे हे थांबलं पाहिजे आणि यासाठी तरतूद तुम्ही केली पाहिजे ही आमची मागणी आहे. आपल्याला माहिती EPS 95 पेन्शन मिळते लोकांना. 1000 रुपये फक्त पेन्शन मिळते. 2014पासून त्याच्यात वाढ केलेली नाही. या सगळ्या कामगारांना ती पेन्शन वाढली पाहिजे, किमान 7,500 रुपये झाली पाहिजे. त्याचबरोबर अंगणवाडी आहे, आशा आहे, या स्कीम वर्कर्सच्या नावाखाली वर्षानुवर्ष लोकांना राबवून घेतलं जातं. 30-30 वर्ष लोक स्कीम वर्कर्स म्हणून राबतात. सगळं काम करायचं असलं की हक्काने तुम्ही त्यांना बोलवता आणि पगार असेल किंवा कायम करा असं म्हटलं की तुम्ही त्यांना करत नाही. त्यांना कामगारांचा दर्जा द्या ही आमची मागणी आहे. आमचे घरेलू कामगार आहेत यांचं मंडळ सरकारने केलं आहे, पण 2011पासून काही आर्थिक तरतूद सरकार करत नाही. केलेल्या योजना बंद केल्या आहे. बांधकाम मंडळ आहेत, बांधकाम मंडळाचं कामकाज असं पद्धतीने ढिसाळ पद्धतीने चाललेलं आहे. जे कामगार नसलेल्या लोकांची, लाखो लोकांची तुम्ही नोंदणी करतात आणि भांडे आणि या सगळ्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार या मंडळामध्ये चाललेला आहे. त्यामुळे खरे कामगार जे आहेत बांधकाम कामगार त्यांना लाभ द्या. त्यांच्या ज्या काही आरोग्याच्या सुविधा आहे, शिक्षणाच्या सुविधा, या योजना तुम्ही घोषित केल्या आहे त्याची अंमलबजावणी करा. यासाठी हा सगळा मोर्चा जो आहे तो आम्ही देशभर काढतो आहोत आणि महाराष्ट्रामध्ये देखील त्यासाठीच आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.